हळदीचे आपल्या शरीरासाठी खूप जास्त फायदे असतात। त्यातल्या त्यात जर ओली हळद असेल तर त्याचे गुणधर्म अधिक चांगले असतात। आता हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये बाजारात ओली हळद उपलब्ध असते। ओल्या हळदीचे खूप जास्त प्रभावशाली फायदे आहेत। ओली हळद ही आपली रोगप्रतिकारशक्ती जास्त वाढवते। त्याचबरोबर तुम्हाला सर्दी, खोकला, ताप असेल तर ते रोखण्यास मदत करते। ओल्या हळदीमध्ये सगळ्यात जास्त अँटीसेप्टिक आणि अँटीबॅक्टेरियल हे गुणधर्म जास्त प्रमाणात असल्यामुळे जे बुरशीजन्य आजार किंवा बॅक्टेरियल डिसीजेस म्हणतो त्याच्यापासून आपलं संरक्षण सगळ्यात जास्त होतं।